इडली न फुगणे किंवा इडलीला जाळी न पडणे, इडली चपटी राहणे किंवा अक्षरशः घट्ट होणे, हे सगळे जर प्रॉब्लेम तुम्हालाही फेस करावं लागत असतील तांदळाची इडली बनवताना, तर मी अपर्णा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल महाराष्ट्रीयन मॉम इन कर्नाटकामध्ये। आणि मी घेऊन आली आहे इडली, तांदळाची इडली बनवताना येणाऱ्या सगळं प्रॉब्लेमवरचं रामबाण सोल्युशन। व्हिडिओ आपण स्किप न करता शेवटपर्यंत पाहत रहा, म्हणजे आपल्याला प्रत्येक स्टेप समजून जाईल। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। इडली बनवण्यासाठी मी 4 माप तांदूळ घेतेय, साधे रायशनचे तांदूळ आहेत हे। 4 माप तांदूळ आणि 1 माप उडदाची डाळ ह्या प्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे। आणि मी पुढेही आणखी सांगत जाईल, आपण व्हिडिओ स्किप न करता पहा म्हणजे आपल्याला समजेल। आणि 1 माप मी म्हणल्यासारखं उडदाची डाळ घेतेय आणि 1 चमचा मेथी दाणे मी त्यामध्ये टाकते। मी 4 ते 5 वेळेस तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत। जेवढे आपण तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ तेवढीच आपली इडली हलकी होते आणि त्याचा कलरही पांढरा राहतो। आणि डाळ मी 2 वेळेस धुवून घेतलेली आहे आणि 7 ते 8 तास मी हे डाळ आणि तांदूळ वेगवेगळे भिजत घालणार आहे। सात ते आठ तासानंतर मी तांदूळ परत 2 धुवून घेतलेले आहेत आणि मी डाळ धुवून घेतली नाही, मी डाळ तशीच वाटून घेणार आहे। आणि डाळ वाटताना मी तेच पाणी वापरणार आहे ज्यामध्ये मी डाळ भिजत घातली आहे। 1 माप जवळपास पाणी वापरायचं आहे आपल्याला पूर्ण डाळ वाटण्यासाठी। आपल्याला एकदाच पाणी न घालता थोड्या थोड्याशा प्रमाणात डाळीमध्ये पाणी घालून वाटून घ्यायचं आहे। 10 ते 12 मिनिट ही प्रोसिजर फॉलो करायची आहे आपल्याला। मी मुद्दामूनच व्हिडिओ शॉर्टली नाही बनवला आहे, प्रत्येक स्टेप मला आपल्याला सांगायची होती जेणेकरून आपली इडली एकदम सॉफ्ट आणि हलकी बनेल। म्हणून मी थोडं थोडं पाणी टाकून, आपण बघू शकता व्हिडिओमध्ये, मी 2 ते 3 मिनिट मिक्सरमध्ये वाटून घेते आणि नंतर परत थोडंसं पाणी घालते। हीच स्टेप आपल्याला फॉलो करायची आहे। थोडं थोडं असं करत 1 माप पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं आहे। जोपर्यंत आपल्याला उडदाची डाळ आपली असं नाही वाटत की हलकी झालेली आहे तोपर्यंत ही प्रोसिजर फॉलो करायची आहे। आपल्याला उडदाची डाळ वाटून झाली आहे हे कळण्यासाठी मी इथे एक छोटीशी टिप देणार आहे, आपण बघू शकता। एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन मी थोडीशी वाटलेली डाळ म्हणजेच बॅटर टाकत आहे इडलीचं। आपण बघू शकता इडलीचं बॅटर एवढा हलकं झालेलं आहे की ते पाण्यावर तरंगत आहे। आता मी ते एका भांड्यामध्ये काढून घेते। अतिशय स्मूथ आणि अतिशय बारीक वाटून घ्यायचं आहे उडदाची डाळ। आता मी तांदूळ वाटून घेणार आहे। तांदूळाचे 2 बॅच होतील तर प्रत्येक बॅचला 1 माप पाणी टाकायचं आहे, कुठलंही साधं पाणी टाकलात तरी चालेल। थोडंसं रवाळ असं पीठ ठेवायचं आहे तांदूळाचं। डाळीला ज्याप्रमाणे एकदम फाईन पेस्ट केली त्याप्रमाणे याची नाही करायचं आहे, थोडंसं रवाळ असं टेक्स्चर त्याचं ठेवायचं आहे। आता मी ते पीठ भांड्यामध्ये टाकून घेते। आपण बघू शकता तांदळाचं पीठ टाकल्यानंतर तांदळाचं पीठ एकदम खाली गेलेलं आहे आणि उडदाचं पीठ हलकं असल्यामुळं ते वर आलेलं आहे। याचाच अर्थ की आपलं तांदळाचं पीठ लाईट जाड आहे म्हणून ते खाली गेलेलं आहे आणि डाळीचं पीठ वरती राहिलेलं आहे। मी दुसरी बॅच वाटून घेते। आता सेम तीच प्रोसिजर फॉलो करून फक्त अर्धं वाटणं झाल्यावर आपल्याला यामध्ये 1 चमचा 2 चमचे मीठ टाकायचं आहे आणि परत थोडंसं वाटून घ्यायचं आहे रवाळ टेक्स्चरमध्ये। तांदळाचं पीठ खाली सेटल होणार आहे आणि उडदाचं पीठ वर येणार आहे। आपल्याला हे दोन्ही
एकदम छान व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हाताने मिक्स केल्यामुळं बॅटर फर्मंट होण्यासाठी मदत होते आणि व्यवस्थित बॅटर फर्मंट होतं. असं नाही वाटणार की ही तांदळाची इडली आहे, तेवढी इडली सॉफ्ट आणि स्मूथ बनेल. व्यवस्थित हाताने मी मिक्स करून घेते. आता यामध्ये मी ह्या मोठ्या मापाने तांदूळ घेतले होते, तर आता मी ह्या छोट्या मापाने एक माप इडलीचा रवा घेते. हा इडलीचा रवा मी एकदा थंड पाण्याने धुवून घेतला आहे आणि तीन वेळेस मी कोमट पाण्याने ह्या रव्याला स्वच्छ धुवून घेणार आहे, त्यामुळे रवा एकदम हलका होईल. धुवून घेतलेला रवा पण मी इडलीच्या बॅटरमध्ये मिक्स करून घेणार आहे आणि व्यवस्थित सगळं बॅटर पुन्हा एकदा हाताने मिक्स करून घेणार आहे आणि झाकण ठेवून 12 ते 13 तास म्हणजेच ओव्हरनाईट बॅटर फर्मंट होण्यासाठी ठेवणार आहे. जास्ती गच्च झाकण नाही लावायचं आहे, हवा आपल्याला थोडीशी खेळती राहायला पाहिजे बॅटरमध्ये. अशा पद्धतीनं मी ठेवणार आहे आणि आपण बघू शकता 12 ते 13 तास ठेवल्यानंतर अतिशय व्यवस्थित फुलून आलेलं आहे बॅटर. आपण बघू शकता किती छान त्याला जाळी पडली आहे, बबल्स फॉर्म झालेले आहेत. त्यामुळे आता ह्या बॅटरला अजिबात जास्ती खालीवर न करता एक ते तिथं 2 वेळेस आपल्याला फक्त खालीवर करायचं आहे आणि इडली बनवायची आहे. इडली बनवत असताना इडलीच्या कुकरमध्ये अगोदर पाणी उकळायला ठेवून मग त्यामध्ये तिचं बॅटर घालून ठेवती आहे. लो हाय फ्लेमवर इडली करून घ्यायची आहे, मग 2 ते 3 मिनिट फक्त लो फ्लेमवर इडली तयार करून घ्यायची आहे आणि आपण बघू शकता एकदम सॉफ्ट अशी इडली तयार झालेली आहे. इडली बनवण्यासाठी शक्यतो ॲल्युमिनियमचं पात्र वापरल्यामुळे इडली छान सॉफ्ट होते आणि फुगते, जर स्टीलमध्ये थोडंसं फुगण्याचं प्रमाण कमी होईल. त्याच्यामुळे शक्यतो ॲल्युमिनियमचंच भांडं आपण वापरायला पाहिजे. हॉटेल स्टाईल किंवा उडपी स्टाईल सांबर कसं बनवायचं याची रेसिपी जर आपल्याला हवी असेल तर आपण मला कमेंटमध्ये नक्की कळवा, मी आपल्यासाठी ती पण अपलोड करेल. तर आपल्याला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि